स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही पण यूट्यूब चॅनल ओपन करायचा विचार करत आहात. मित्रांनो, तुम्ही करेक्ट व्हिडिओवरती आलात, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की असे टॉप आणि बेस्ट यूट्यूब चॅनल जे तुम्ही चालू करून ओपन करून तुम्ही तुमच्या चॅनलची ग्रोथ करू शकता आणि त्याच्यावरती मेहनत करून खूप पुढे जाऊ शकता. पण मित्रांनो, त्याआधी मला तुम्हाला सर्वप्रथम हे सांगायचं आहे की यूट्यूबवरती भरपूर क्रिएटर आहेत आणि भरपूर लोकांनी ऑलरेडी आपले भरपूर विविध टॉपिकवरती चालू करून ग्रोथ केले आहे. त्यामुळे यूट्यूबवरती भरपूर कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे टॉपिक कोणतेही असो, पण मित्रांनो, तुम्ही त्या टॉपिकवरती असं काही वेगळं बनवा जेणेकरून लोकांनी तुमची व्हिडिओ ही इंटरेस्टिंगपणाने बघितलीच पाहिजे. टेन्शन घेऊ नका, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच सिंपल आणि इझी चालू होणारे चॅनल सांगणार आहे की जेणेकरून त्या चॅनलद्वारे त्या टॉपिकद्वारे तुम्ही खूप असे कंटेंट क्रिएट करून तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता आणि भरपूर ग्रोथ करू शकता. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सर्वप्रथम जे आहे ते मित्रांनो, टॉप 5 टॉप 10 या चॅनलमध्ये तुम्ही टॉप 5 टू टॉप 10 अशा कोणत्याही गोष्टीवरती तुम्ही चॅनल क्रिएट करू शकता. म्हणजे जर सांगायला गेलं तर टॉप 5 प्लेस, टॉप 10 प्लेस. जर मित्रांनो तुम्ही कुठे फिरायला गेले असाल तर तुम्हाला माहिती असेल प्लेस ते लोकांना सजेस्ट करा त्या गोष्टीमध्ये. आणि मित्रांनो, नवीन म्हणजे निघालेलं ते म्हणजे टॉप 5 मोबाईल्स, टॉप 5 कॅमेराज. अशा जे नवीन यूट्यूबरसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये या टॉपिकमध्ये तुम्हाला भरपूर सारे कंटेंट भेटू शकतात. त्या मित्रांनो, टॉप 5 आणि टॉप 10 हे चॅनल ओपन करून तुमचे व्हिडिओ शूट करून ग्रोथ करू शकता. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे व्हॉट हॅपन चॅनल ओपन करून तुम्ही लोकांना सांगू शकता की एखादी गोष्ट कशी घडते. आणि तिसरं म्हणजे आहे ते मित्रांनो, व्हाय चॅनलवरती तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी लोकांना सांगू शकता जेणेकरून लोक तुमचा व्हिडिओ आवर्जून बघतील. मित्रांनो, हा खूप बेस्ट टॉपिक आहे तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी. चौथं जे आहे ते म्हणजे क्रिकेट रिव्ह्यू. मित्रांनो, क्रिकेटचे लोक एवढे दिवाने आहेत की त्यांना क्रिकेट हे खूप मनापासून बघतात आणि आवर्जून बघतात. आणि पर्टिक्युलर अशा क्रिकेट ग्राउंडमध्ये ते लोक जाऊन 2 पैसे खर्च करून ते लोक क्रिकेट बघतात. तर मित्रांनो, जसं सांगायला गेलं की आय पी एलमध्ये जर तुम्ही जर क्रिकेट चॅनल रिव्ह्यू जर चालू केलं तर मित्रांनो तुमची लॉटरी लागली समजा, कारण की त्या चॅनलवरती तुम्हाला भरपूर प्रतिसाद भेटेल आणि तुम्ही यूट्यूबवरती हमखास ग्रोथ करू शकता. त्यामुळे लास्ट आणि फायनल आहे ते म्हणजे मूवी रिव्ह्यू. मित्रांनो, मूवी रिव्ह्यू हाही खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, कारण की समजा एखादा नवीन पिक्चर आला असेल तर बाहेर येणारी जी पब्लिक आहे ती रिव्ह्यू देते की असा पिक्चर आहे, चांगला पिक्चर आहे, तुम्ही बघा, आवडेल, ही गोष्ट शिकण्यासारखी आहे, ही गोष्ट न शिकण्यासारखी, असं दाखवलं तसं दाखवलं. त्याच रिव्ह्यूवरती तुम्ही जर चॅनल ओपन केलं आणि लोकांना सांगितलं, लोक तुमच्या चॅनलवरती ते रिव्ह्यू बघूनच ते लोक पिक्चर बघायचं का नाही हे ठरवतील आणि त्यानुसार मित्र तुमच्या चॅनलवरती भरपूर व्ह्यूज भेटतील आणि तुम्ही त्या चॅनलवरती भरपूर ग्रोथ कराल. हे आहे टॉप बेस्ट आणि इझी चॅनल जे तुम्ही हमखास चालू करू शकता आणि यूट्यूबवरती ग्रोथ करू शकता.